नमस्कार, खट्टा मिठामध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। आजची आपली रेसिपी आहे ओल्या नारळाची बर्फी किंवा नारळाची वडीसुद्धा तुम्ही म्हणू शकता। खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि 15-20 मिनिटांमध्ये आपली ही नारळाची वडी बनवून तयार होते। तर त्याच्यासाठी मी इथे एक नारळ खोवून घेतलेला आहे। जे आपले विळीचं फोडचं टोक असतं त्याने मी व्यवस्थित खोवून घेतलेलं आहे। तुम्ही मिक्सरमधून बारीकसुद्धा करून घेऊ शकता। त्याच्यानंतर एक वाटी साखर घेतलेली आहे, एक वाटी दूध, तूप लागणार आहे आपल्याला आणि वेलची पावडरसुद्धा लागणार आहे। आता इथे एक कढई आपण गरम करून ठेवूयात। कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकायचं आहे। आपलं हे तूप गरम झालं की त्याच्यामध्ये आपण खोवलेला जो नारळ आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत। आता आपल्याला हे नारळ जे खिसलेला आहे तो व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचा आहे। खूप जास्त परतायचं नाही आहे, थोडाफार परतून घ्यायचा आहे। आता आपलं परतून झालेलं आहे। थोडंसं तूप सर्व नारळाला व्यवस्थित लागलं की त्याच्यामध्ये एक वाटी दूध ओतायचं आहे। एक वाटी पुरेसा आहे दूध। दुधामध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे। आता आपण त्याच्यामध्ये एक वाटी साखर टाकूयात। साखर टाकल्यानंतरसुद्धा मिश्रण आपल्याला हलवत राहायचं आहे। आता आपली ही साखर त्याच्यामध्ये विरघळायला सुरुवात होईल, म्हणजे आपलं मिश्रण थोडंसं पातळ होईल। तर सतत हलवत राहिल्यामुळे हे मिश्रण आपलं हळूहळू ड्राय व्हायला सुरुवात होईल, म्हणजे साखरेचा जो पाक आहे तो हळूहळू थंड सुकत जाईल। त्याच्यासाठी आपल्याला कॉन्स्टंट हलवत राहायचं आहे। इथे बघा, हळूहळू त्यातलं पाणी सुकत गेलेलं आहे। आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकूयात। वेलची पावडर टाकल्यामुळे काय होईल तर एक छान टेस्ट येते। तर शक्यतो सर्व गोडाच्या पदार्थामध्ये वेलची पावडर वापरावी। त्याच्यानंतर थोडंसं चिमूटभर मीठ टाकते। मिठानेसुद्धा एक छान वेगळी टेस्ट येते गोडाच्या पदार्थाला। आता सर्व आपण व्यवस्थित हलवून घेऊयात। आपलं हे मिश्रण आहे ते पूर्णपणे व्यवस्थित सुकलेलं आहे वडी बनवण्यासाठी। आता इथे ताटामध्ये 2 चमचे तूप टाकून आपल्याला ताटाला पूर्ण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, म्हणजे जे आपलं वडीचं मिश्रण आहे ते ताटाला चिकटणार नाही। आता आपण हे मिश्रण ताटामध्ये ओतून घेऊयात। थोडंसं गरम आहे तर गरम ह्याच्यामध्येच आपल्याला ताटामध्ये ओतून ते थापून घ्यायचं आहे। हाताला जर चटके बसत असतील गरम मिश्रण असल्यामुळे तर तुम्ही उलथण्याच्या साह्याने सुद्धा थापून घेऊ शकता। गोल किंवा चौकोनी थापून घ्यायचं आहे। व्यवस्थित असं दाबून प्रेस करून ते थापून घ्यायचं आहे। खूप जास्त प्रेसही करायचं नाही आहे, हलक्या हाताने फक्त आपल्याला ती वडी थापून घ्यायची आहे। व्यवस्थित चौकोनी आकार दिलेला आहे बघा मी इथे, म्हणजे माझी वडीसुद्धा कापसुद्धा व्यवस्थित मला पाडता येतील त्याप्रमाणे। आता वरून थोडेसे बदामाचे काप टाकते मी। आणि उलथण्याने आपण हे बदामाचे काप थोडेसे त्यातला प्रेस घेऊन घेऊयात। जास्त प्रेशरने प्रेस करायचे नाहीत, हलक्या हाताने फक्त उलथणं आपल्याला त्याच्यावरून फिरवायचं आहे, म्हणजे जे बदामाचे काप आहेत ते व्यवस्थित बसतील त्याच्यावर। सुकल्यानंतर आपण त्याच्या वड्या पाडून घेऊयात। हे बघा, इथे मिश्रण माझं छान सुकलेलं आहे। आता मी त्याच्या वड्या पाडून घेते बरोबर मीडियम साईजच्या किंवा एका साईजच्या सर्व वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत। इथे बघू शकता तयार झालेली आहे आपली नारळाची वडी। खूप साधी सोपी रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, खायलाही खूप छान लागतात नारळाची वडी। तर तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते। धन्यवाद।